नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे पनीर तवा मसाला। तर ही रेसिपी मी जी तुमच्याबरोबर शेअर करते ती खूपच चांगली आणि खूपच टेस्टी बनते। आपण घरच्या घरी एकदम हॉटेलसारखा पनीर तवा मसाला बनवू शकतो आणि ते पण एकदम सोप्या पद्धतीमध्ये। तर आता आपण बघूया त्याला काय काय साहित्य लागते। तीन चिरलेले कांदे घेतले आहेत बारीक, 3 टोमॅटो घेतले त्यांना मी बारीक चिरून घेतले, अर्धा कप शिमला मिरची घेतली आहे आणि इथे मी 3 मिरच्या घेतल्यात आणि त्यांना असं बारीक कापून ठेवलं। आणि इथे आता मी 200 ग्राम पनीर घेतलंय, त्याला आता मी पाण्यात टाकून ठेवलंय आणि आता त्याच्याला मी छोटे असे स्क्वेअर मध्ये पीसेस करून घेणार आहे। आता शाही जिरा घेतलंय, 1 चमचा ओवा, लाल मिरची पावडर, 2 चमचे धने पावडर, 2 चमचे जिरं, 1 चमचा हळद घेतली आहे, चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे ठेवले आहे। त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकते आणि त्यामध्ये मी आता 1 छोटा चमचा तूप टाकते आणि आता इथे पनीरचे मी असे चौकोनी तुकडे करून घेतलेत। आता या पनीरच्या तुकड्यांना आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे। तर त्यामध्ये मी आता पनीरचे तुकडे टाकणार आहे। गरम झाले आहे तर त्यामध्ये मी आता हे पनीरचे तुकडे टाकते। मी थोडे थोडे करून 2 वेळा करून घेणार आहे, मी सर्व एकदम नाही टाकले। त्यामध्ये मी इथे थोडे बाकी ठेवले आहेत आणि थोड्यानंच पहिला फ्राय करून घेते। आपल्याला त्याला जास्त करपवायचं नाही आहे, सोनेरी रंग येईपर्यंतच त्याला तळून घ्यायचं आहे। तर आता हे बघा आपले हे गोल्डन ब्राउन झाले आहेत व्यवस्थित, तर त्यांना मी काढून घेणार आहे। आपल्याला तेल काढायचं नाही म्हणून मी झाऱ्याचा वापर केला आहे। त्याच पद्धतीने मी दुसरे पण तळून घेणार आहे जे मी पीस ठेवले होते बाकी। तर आता माझे हे पण तुकडे तयार आहेत आणि त्यांना पण मी आता काढून घेते। त्यांना मी जरा पण करपायला नाही दिलं आहे, मी फक्त गोल्डन ब्राउन होईपर्यंतच त्यांना फ्राय करून घेतलं आहे तेलामध्ये। आता त्यामध्ये मी जिरं टाकते, जिरं आपल्याला चांगलं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे। आपलं जिरं चांगलं तडतडल्यावर त्यामध्ये मी आता कांदा टाकणार आहे। आता आपण जिरं आणि तेलामध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा आहे। आपल्याला कांद्याला करपवायचं नाही आहे, गोल्डन ब्राउन होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे। आता त्या कांद्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे। तर आता आपण त्याला परतून घेऊया। तर आता इथे मिरचीला असं मी उभं कापून घेतलं आहे, मी त्याची पेस्ट नाही बनवली आहे आणि तेच मी त्यामध्ये आता टाकणार आहे आणि आपण ती मिरची चांगली त्याच्यामध्ये परतून घेऊया। आता त्यामध्ये मी ओवा टाकते, धना पावडर, हळद। तर आता आपण या सर्व मसाल्यांना व्यवस्थित परतून घेऊया। मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे कारण की ते करपलं नाही पाहिजे म्हणून। आता मी त्यामध्ये 1 चमचा बटर टाकणार आहे। तर आता आपण ते बटर आणि ते कांदा चांगला मिक्स करून घेऊया। आता त्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि आता आपण लास्टला त्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहे आणि आता आपण हे सर्व मसाल्यांना एकत्र चांगलं मिक्स करून घेऊया। तर आता त्याच्यावरती मी ढाकण ठेवणार आहे आणि त्याला 5 मिनिटं चांगलं शिजवून घेणार आहे। हे आपले मसाले चांगले शिजले आहेत। आता हे बघा आपल्या मसाल्याला तेल सुटत आलं आहे, म्हणजे आपले हे मसाले तयार आहेत। तर त्यात आता मी अर्धा वाटी शिमला मिरची टाकणार आहे। शिमला मिरची टाकल्यावर आपण त्यामध्ये आता डायरेक्ट पनीर टाकणार आहे जो आपण मगाशी तळून घेतला होता।
आता आपण त्या सर्वांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये 1 चमचा पाणी टाकणार आहे. चमचा गरम मसाला टाकणार आहे. गरम मसाला मी लास्टला टाकला आहे कारण की त्याचे मग फ्लेवर्स बरोबर त्या मसाल्याला लागतात. पहिला गरम मसाला टाकल्यामुळे त्याची जी खुशबू असते ती निघून जाते, म्हणून आपण गरम मसाला लास्टला टाकायचा. तर आता आपण हे सर्वांना मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच्यावरती मी परत साई जिरं टाकणार आहे. आता आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता आपण आपल्या तवा पनीरला 5 मिनटं वाफेवरच शिजवून घेणार आहे. आता त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तेलामध्ये बनवलं आहे. जर तुम्ही याला तुपामध्ये बनवलं तर याची टेस्ट एकदम रेस्टॉरंट स्टाईलसारखीच येणार आहे. तर घरच्या घरी तुम्हाला तवा पनीर मसाला खायला मिळेल. आता तुम्ही हा तवा पनीर मसाला फुलक्यांसोबत किंवा नानसोबत पण खाऊ शकता. हे खूप छान लागतं. तवा पनीर मसाला तयार आहे. त्याला मी सर्विंग बॉलमध्ये काढून घेते. तर आता तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू.